आजकाल बाहेर गर्दीत जाऊन चिकन खरेदी करणे म्हणजे मोठी रिस्क आहे यार. अरे चिकन खायचं आहे मग टेन्शन कशाला घेतो, बोला चिकन आहे ना. बोला चिकन आपल्या जळगावचे आपले ऍप आहे जे चिकनची पूर्ण हायजीन पाळून डिलिव्हरी करतात. अरे वा, म्हणजे बाहेर जायची आणि कोरोनाचं टेन्शन घ्यायची गरजच नाहीये. हो, बोला चिकन ऍप आताच प्ले स्टोर वरून डाउनलोड कर आणि चिकन ऑर्डर कर. बोला चिकन डाउनलोड करा, चिकनची फ्री डिलिव्हरी मिळवा. जळगाव शहरात कोरोनाचा संसर्ग दिवसेंदिवस वाढत आहे. प्रशासनाकडून नियमावली आखून देण्यात आलेली असतानाही नागरिकांकडून त्याचे पालन केले जात नाही. शनीपेठ, बडीरामपेठ, सुभाष चौक परिसरात मनपा उपायुक्त संतोष वाहुडे यांच्यासह मनपा अतिक्रमण पथकाकडून कारवाई केली जात आहे. मंगळवारी उपायुक्त संतोष वाहुडे सराफ बाजाराकडून जोशीपेठकडे जात असताना बागवान गल्लीजवळ काही अज्ञात हॉकर्स व नागरिक त्यांना विनामास असल्याचे दिसले. उपायुक्तांनी त्यांना हटकले असता जमाव त्यांच्यावर चालून आला. उपायुक्त वाहनात बसून निघत असताना जमावाने त्यांच्यावर दगडफेक केली असता उपायुक्त संतोष वाहुडे यांच्या गाडीचा काच फोडण्यात आला आहे. आता काय झालेलं आहे की जी बागवान मंडळी आपल्या इकडे फ्रूट विक्रीचा व्यवसाय करतात, ते बऱ्याच लोकांच्या आपल्या जळगावकरांच्या लक्षात आलेलं आहे की ते लोक विदाऊट मास्क फ्रूट विक्री करतात आणि ते विदाऊट मास्क करत असताना कोरोना प्रसाराला ते पूरक वातावरण करत आहेत. त्यामुळे आमच्या पथकाद्वारे त्या ठिकाणी जाऊन एक त्यांना मास्क लावण्याच्या बाबतीमध्ये सूचना देण्यात आली. त्या सूचनेचा त्यांच्या मार्फतीने गैर उद्देशाने घेऊन त्यांनी आमच्या पथकावरती दगडफेक केलेली आहे. आपण बघू शकता माझ्या गाडीची काच पण त्यांनी तोडलेली आहे. पण ह्या गोष्टी ह्या करायचं म्हटल्यानंतर ह्या घडणारच आहे, त्याच्यामध्ये काही नाही. फक्त आता पोलीस डिपार्टमेंटने या बाबतीमध्ये जे लोक आहेत त्यांच्यावरती उचित कारवाई करावी एवढी माझी अपेक्षा. कारवाई कधी केल्यानंतर त्या ठिकाणी 15 ते 20 लोक जमाव करून फ्रूट विक्री करत होती आणि ती फ्रूट विक्री होत असताना आमच्याकडून त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही मास्कचा वापर करा आणि व्यवस्थित अंतर ठेवून बसा. पण त्यांनी त्याचा गैरउद्देशाने घेतली ती गोष्ट आणि हमको कुछ नहीं होता, हमें फरक नहीं पडता अशा प्रकारचे त्यांनी उत्तर देण्यास सुरुवात केली. आमचं पथक तिथेच होतं, परंतु त्यांनी आम्ही पुढे जात असताना त्यांना सांगून पुढे जात असताना मागवून त्यांनी दगडफेक केली. जळगावहून धर्मेंद्र राजपूत सोबत आनंद शर्मा, इंडिया अब तक न्यूज मराठी. आप देख रहे हैं इंडिया अब तक समाचार, सच्चाई से गहराई तक खबर पहुंचाए आप तक.